हे बघा पूर्ण सीट काढता येतो, पूर्ण काढता येते दोन्ही सीट. मग हे कुठे ठेवायचे? हे घरी काढून ठेवायचे. नको असेल ना समजा नको असेल तर म्हणजे ते एका सीटवर असेल. तुमच्याकडे 6 माणसं असतील ना तर एक सीट लावायची, एका साईडला सामान टाकायचं. हे काय स्टँड येतो. आमची नवीन गाडी असा टायटल दिलाय मग मी. तर कशी वाटली तुला गाडी? मस्त एकदम, कलर छान आहे, एकदम मॅचिंग आहे ना मॅचिंग आपल्या बंगल्याला. तर मी काय घेतलेली नाही गाडी, मी फक्त कालच कंपनीच्या वेबसाईटवर गेलो, इन्फॉर्मेशन टाकली की मला म्हणजे एक वेबसाईटवर टाकली 6 सीटर पाहिजे मला. 6+1 आहे ती. सांगायला गेलं की ड्रायव्हर धरून 7 माणसं, म्हणजे 6 माणसं आपली. आणि आता आपण का घेतोय, आता मी पण गाडी शिकलो ही वाली, बरोबर. मला ही गाडी चालवता येते आणि तुम्ही बघितलात मीच ती टेस्ट ड्राईव्ह करून आलो, बरोबर. दुसरा कॉन्सेप्ट कसा आहे की आपल्याला पण उपयोगी होईल आणि आपले जे पाहुणे येतील त्यांना पण आपल्याला सर्वीकडे फिरवता येईल. आणि मेन म्हणजे जो मार्केट व्हॅल्यू असेल बाहेर फिरवायचा त्याच्यापेक्षा कमी रेंजमध्ये आम्ही तुम्हाला फिरवू, बरोबर. पण एक प्रॉब्लेम होणार की मला ड्रायव्हर ठेवायला लागणार है ना. ड्रायव्हर, पेट्रोलचे चार्जेस आणि एक थोडीशी अमाऊंट बोलतात ना कारची काढून आम्ही तुम्हाला फिरवायचा प्रयत्न करू. म्हणजे एक अफोर्डेबल ह्याच्यामध्ये तुम्ही फिरू शकता. उगाच बाहेरच्या सारखे 3,500 4,000 द्यायला नको. जर बाहेर 3,500 4,000 असेल तर आपण 3,000 मध्ये फिरू. बाहेर 3,000 मध्ये असेल तर आपण 2,500 मध्ये फिरू. म्हणजे एक नॉमिनलमध्ये तुम्हाला फिरवू शकतो. ह्या कॉन्सेप्टनी मी गाडी बघितली आहे. घेण्यासाठी काय ॲडव्हान्स पे केलेले नाही किंवा काही नाही. EMI ऑप्शन्स पण विचारले मी, कसे पडणार, लोनवर विचारले की कसे पडणार, किती डिफरन्स होतो, हे सर्व विचारली. आणि मला तुम्हाला गाडी दाखवली ना, आवडली का तुम्हाला, हे मला विचारायचं होतं. मग मी तुला आवडली? मला तर आवडली बाबा. मेन म्हणजे असं होतं की 4 सीटर नको होती मला, 4-5 सीटर नको असली तर 7 सीटरच पाहिजे. तर ते कसं मला पण उपयोगी होईल. आणि चालवली ना मम्मी मी, तर असं काय एकदम मोठी गाडी चालवली असं वाटलं नाही, एकदम नॉर्मल. दिसायला पण छोटी आणि सीट पण त्याच्यामध्ये. हां, म्हणजे माणसं बसू शकतात, गणपतीपुळे, रत्नागिरी दर्शन आणि हे सर्व आपण करू शकतो. तर आणि तुम्ही सजेस्ट करा की गाडी घेतली पाहिजे की नाही, है ना. माझ्या हिशोबाने घेतली पाहिजे. मम्मी तुझ्या हिशोबाने? हां, पैसे जेव्हा अरेंज होऊ एकदम व्यवस्थित वर मी गाडी टेस्ट ड्राईव्ह मी मागितली पण नव्हती टेस्ट ड्राईव्हसाठी. ते मला बोलले की आपण डिस्कस करायला येऊया आणि ते गाडीच घेऊन आले डायरेक्ट. आणि आल्याला बोलतं तुमच्या बंगल्याला मॅच होते. तुला बंगल्याला मॅच होते पण पाहिजे की नाही, फ्री थोडी ठेवून जाणार आहेत. तर सर्व डिस्कस करणार, सर्व बजेट बघणार मी आणि बघणार. आणि अजून एक प्रॉब्लेम काय माहिती आहे का, गाडी आता बुक केली तरी थोड्या दिवस लागणार, आठवडा 10 दिवस 5 दिवस काहीतरी लागणार. पैसे पण जमायला पाहिजे पहिली गोष्ट. समजा ते झालं तर आता मे मंथ चालू आहे. मे आणि जून जर पाऊस लागला है ना, मे आणि जूनची बुकिंग तर एकदम चांगली आहे, येतात आहेत. पण जर पाऊस लागला आणि बुकिंग जर कमी राहिली तर ती गाडी बिचारी पावसात उभी राहील, बरोबर. तर न काम काढणारी पण गाडी काम करायला लागेल. तर माझा असा ओपिनियन आहे, असं होतं की 50-50 होतं की कधी घ्यायची त्याच्यावरती होतं आहे की पावसाच्या नंतर घेऊया, बुकिंग बघून घेऊया, कधी घेऊया असं होतं. आणि ह्या गाडीचं 2 मल्टिपल युजेस आहे, एक माझ्यासाठी पण आणि एक आपल्या बिझनेससाठी पण. तर अशी युजेस आहे. म्हणून गाडी मी तुम्हाला दाखवली सुद्धा की कशी गाडी दिसायला एकदम छान नवीन गाडी. आणि बघूया पुढे कधी घेतोय, कसं कधी घेतोय आणि कितीला घेतोय ते पण मी तुम्हाला सांगेल. कितीला पडली ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि आत्ता घ्यायचा प्लॅन आहे की नंतर घ्यायचा प्लॅन आहे हे पण माझ्या मनात विचार आहे. तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये सांगून हेल्प करू शकता. आणि आता तुम्ही डेलीचे व्लॉग बघा. सुरुवात सकाळपासून तुम्हीच काल सजेशन दिलं होतं ना की तुम्हाला डेली व्लॉग्स बघायला आवडेल. तर सकाळपासून काय काय चालू आहे. आज जरी सुट्टी असली तरी सुट्टी नाही झाली, ती पूर्ण कामच काम असतं. तर ते तुम्हाला ब्लॉग कसं वाटतं ते पण आम्हाला सांगा. मोठे टँकर नाही तर छोटे टँकर, हे बघा हे छोटे टँकर असतात. आता पाणी किती बघूया आपण. एकदम खाली पाणी येतोय. हा सुरमईचा पीस बघा, माझा हात बघा तेवढा आहे ना हा. आणि आज सुरमई बोंबील थाली आहे. तर इकडे सुरमई रेडी आहे. आणि सुरमई बोंबील थाली बोललं तरी पण एक्स्ट्रामध्ये
आपली कोलंबी असतेच बरोबर. बरोबर. आणि सुरमईचं कालवण, कोलंबी, सोलकढी, सॅलेड, भात, भाकरी आणि एक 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 सुरमई ठेवायची याच्यात आणि बोंबील पण ठेवायचे. हा. ही दिसायलाच नाही तर मम्मी खायला पण एक रॉयल थाली आहे बघ, बरोबर ना. जेवायला येणारे किती माणसं होते. हां, आता तुम्हाला एक सांगतो बघा, ताट जरा खाली ठेवतो. तुम्ही तुमच्या अजून खूप अशी इन्क्वायरी येतात की फक्त आम्ही जेवायला येऊ शकतो का, आम्ही रत्नागिरीतच राहतो, आम्ही जवळच राहतो. पण एक मी कॉन्सेप्ट समजवतो बघा. जर आता इकडे कसं हाऊसफुल आहे ना मी सर्व, होय. जर आपण बाहेरच्यांना जर बोलवलं ना तर जे आतमध्ये राहायला आले आहेत ना त्यांच्या फूड सर्व्हिस डिस्टर्ब नाही होणार, त्यांच्या जेवणामध्ये लेट होणार. बरोबर. आमचं मेन प्रायोरिटी काय आहे तुम्हाला सांगतो. इकडे तुम्ही मी तुम्हाला एक सोपं सांगतो, आमच्याकडे जेवण नाही घेतलात ना तरी आम्हाला चालेल. होय. उलट आम्हाला सोपं पडतं. जेवण पाहिजे असेल तर आम्हाला कोणतरी मदत करणारे बोलवायला लागतात. एक एक्झाम्पल. आणि आम्ही जेवण त्याच रिझननी ठेवतोय की माणूस येणार तर जेवायला हवं, होय. बरोबर ना. राहणं आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि राहणाऱ्यांना जेवण देणं म्हणून जेवण ठेवलेलं आहे. आम्ही ऑनली फूड नाही ठेवलेलं आहे. जमलं तर आम्ही फूड पण स्किप करू जर राहणाऱ्यांना जेवायचं नसेल तर, पण राहणाऱ्यांना चांगली सोय करावी म्हणून जेवण ठेवलेलं आहे, बरोबर ना. आणि तुम्हाला खरं सांगतो, आम्ही जी क्वांटिटी आणि जी क्वालिटी प्रोव्हाइड करतोय ना, जे तेल चांगलं, फिश ताजे, आजचे आज सुरमई आणलेला, आजचे आज पापलेट. मला आज पापलेट कशी 900 रुपये किलो होते, तरी मी तो रेट बोलला ना वाढवू नाही शकलो, बोलला जाऊ दे बोललो. हे ताटं मी बाहेरच्यांना ह्या रेटमध्ये तर देऊच नाही शकत. नाही. आणि तुम्ही म्हणाल मग रेट वाढवून द्या, तरी पॉसिबल नाही होणार. नाही होणार. नाही होणार. इन फ्युचरमध्ये आम्ही ट्राय करू की मॅन पॉवर वाढवू आणि असे स्पेशल डेज ठेवू, तेव्हा जाऊन तुम्ही विचारू शकता. पण सध्या बोलतात ना, जर आउटसायडरना अलाउड केलं तर स्टेवाल्यांच्या फूडमध्ये प्रॉब्लेम होतो. म्हणून आम्ही ऑनली बोलतात ना स्टे विथ फूड सर्व्हिस आम्ही देतो आहे. ऑनली फूड सर्व्हिस आम्ही नाही देत आहे सध्या तरी, नाही देत आहे आम्ही. जेव्हा चालू करू तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू. झालं ना. वा वा वा, मस्त. बघा कसं एकदम चमकतात आहे बघा. काय शोधतो. हे बघ संपलं. लास्ट टाइम परवा आणला होता ना तू. हां, आता संध्याकाळची वेळ झाली ना. नाही तर हे कधी येत नाही. हां, आता बघा कशा आलेत बघा. आता बघा बुबू, ही काळू कधी येत नाही. भूक लागली. अरे रे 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 रे, डान्स करायला लागली. अशी मॅरी गो राऊंड डान्स करायला लागली. बाळू कुठे आहे. बाळूला पण दे. बाळू आला. बाळू हो तो थांबा थांबा थांबा. खावा. आता खाऊन खाऊन जमतील बघतो म्हणून त्यांनी दुकान लागेल. दमली की खाऊन खाऊन. आता ते 4-5 सोडून जातील. आता हा ना, परत येतील. पूर्ण नाही खाणार बरोबर, मग नंतर रात्री खाणार थोडं थोडं. जी 15-20 दिवसांनी रेग्युलर करावी लागते. काय सांग. सिलेंडर. येस. आणि इकडे मम्मीचे आंबे आणलेले खाल्लेच का. थोडे राहिलेत ना. आणि एक घोण जी आणली होती कांद्याची जी संपली आहे, तर दुसरी घोण फोडायला घेतली आहे. आणि एक सिलेंडर खाली झालं परत. ती बघ, मी बोललो ना ती खाणार नाही पूर्ण. ती बघ, जा पूर्ण खा, पूर्ण खा जा. तिचं पोट भरला. आता इकडे जर नेक्स्ट टाइम जेव्हा स्टीलच्या पण जाळी लावली ना तर इकडून खाली घेता येणार नाही. होय, बरोबर ना. इथे बघा हे काय बनवलं मी, आवळ्याचा ज्यूस. आवळा कशासाठी मम्मी सांग. ज्यूस कशासाठी पण मला जर कोणाला पोटाचे जास्त प्रॉब्लेम असतील ना तर त्याने आवळ्याचा ज्यूस प्यायचा. ते बॉटल तर समजा नाहीच मिळत आवळा, मी दाखव आवळा कुठून आणले. हे रिलायन्स फ्रेशवरून मी आणले. म्हणजे इकडे नाही तर बाजारात नाही तर कुठेतरी मिळतात आपल्याला. हे बघा हे रिलायन्स फ्रेशवरून सर्व आणलेत मी.
हे बघा दिसले का. आणि एका ग्लासमध्ये 2 आवल्याचा ज्यूस बनवायचा. आणि कसे किलो आहे ते? 130 रुपये किलो. सोमवारच्या मार्केटमध्ये गेलो होतो तर 60 रुपये किलो होते. मॉलमध्ये डबल. आणि इकडे आवल्याचा ज्यूस बरोबर मम्मी काय खाणार आहे? चिकन. चिकन खाते का? हे आज मी काय आणलं, लॉलीपॉप वाले व्हर्जन आणलेत. म्हणजे आज जरा चिकनच्या थालीमध्ये आपण जरा लॉलीपॉप कसे सर्व करतात तसं सर्व करायचं आहे. आणि आपलं मॅरिनेट होतं सर्व. आणि इकडे ज्यूस झालेला आहे. इथे मम्मीला सकाळचं कुवाळ्याचं ज्यूस आणि संध्याकाळचं आवळ्याचं ज्यूस. टेस्ट करून दाखव कसं आहे. तुला हवाय? नाही घे ना थोडा. आवळा खाल्ल्यावर पोटातला कावळा बाहेर येतो असं कोण म्हणतं सांग? हा आंबट. मग तुरट असं तुरट आहे ना. पी पटकन ते. तुला घे. नको. ही मम्मीची संध्याकाळची चहा. आमच्याकडे कोण चहा पियाला आला तर आम्ही असं देतो. 1 काकडी किसाला 2 माणसं. तर हे राहिलंय ना, ह्याच्यात जरासं पाणी टाकून परत आपल्याला ज्यूस बनवून घ्यायचं. अजून एक डाऊट सर्वांना असतो की बुकिंगची प्रोसेस काय. बुकिंगची प्रोसेस एकदम सिम्पल आहे. फर्स्ट तुम्ही बघायचे की जे डेट्स अवेलेबल आहेत का, म्हणजे ज्या डेटमध्ये तुम्हाला यायचे ते डेट्स अवेलेबल आहेत का. ते कसे माहिती पडणार? जे बुकिंग नंबर आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. बुकिंग नंबर मी सांगतो बघा, 8657357426. परत रिपीट करतो, 8657357426. ह्याच्यावरती फक्त व्हॉट्सॲपवरती मेसेज करायचा. कॉलिंग अलाउड नाही आहे आणि व्हॉट्सॲप कॉलिंगसुद्धा अलाउड नाही आहे. ह्या नंबरच्या DPमध्ये मी अवेलेबल डेट्स दिलेले आहे. डेट्स बघायचे. डेट्स तुमचे मॅच झाले, फर्स्ट स्टेप झाला. नेक्स्ट स्टेप मला सांगायचे की कोण कोण येणार आहे, नावं सांगायची आणि तुमच्या सर्वांची ID पाहिजे. सेकंड आणि थर्ड ॲडव्हान्स पेमेंट करायची. जर खालचे रूम असेल तर एका रूमचे एका दिवसाचे 500 रुपये खालचे रूम असेल तर. आणि गोल्ड आणि सिल्वर असेल तर एका रूमचे 1000 रुपीज पर डे. आता तुम्ही 3 दिवसासाठी गोल्ड घेताय तर 3000. गोल्ड आणि सिल्वर दोन्ही तुम्ही 3 दिवसासाठी घेता, 3 आणि 3 6000 ॲडव्हान्स. खालचा रूम तुम्ही 4 दिवसासाठी घेताय तर 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये म्हणजे 2000 ॲडव्हान्स. ॲडव्हान्स मला रिसीव्ह झाले की मी कन्फर्मेशन देणार की ॲडव्हान्स रिसीव्ड आणि ज्या ज्या डेटवर तुम्ही सांगितल्या ते डेट्स तुमच्यासाठी बुक केलेले आहे. आणि बुकिंग अजून कशी कन्फर्म करायची तुम्ही की जे व्हॉट्सॲप DPवरती जे अवेलेबल डेट्स असणार ते तुमच्या ॲडव्हान्स पेमेंटनंतर ते डेट्स दिसले नाही पाहिजे. म्हणजे ते डेट्स व्हॉट्सॲप DPवरती नाही दिसलं. तर ही प्रोसेस होती बुकिंगची. आणि बुकिंग केल्यानंतर तुम्हाला एकदम मस्त ताजं ताजं असं इकडे हे काय आज बनवलं आपण बघा. हे चिकन लॉलीपॉप आम्ही बनवतो. म्हणजे आज चिकन लॉलीपॉप एक देणार आहे आणि त्यासोबत चिकन फ्राय पण आहे. आणि ग्रेव्ही झाली बघा. ताट पण रेडी आहे. 3 चिकन थाली आहे. आपल्या नेहमीप्रमाणे चिकनची ग्रेव्ही बघा एकदम मस्त टेम्पटिंग झालेली आहे. मस्त एकदम झाले. मस्त ना. चिकनची ग्रेव्ही बोरच माणूस जेवेल मम्मी. बाकी काय घ्यायची गरजच नाही. कोकणी चिकन. हो एकदम मस्त फ्रेश फ्रेश आणि एकदम चांगलं आणि गरम गरम. चला वाढूया आपण एक एक आता. आपली चिकन थाली रोज सेम असते ना, पण आज मी चिकन घ्यायला गेलो होतो ना तर चिकनवाला तिकडे ना लिहिलं होतं की चिकन लॉलीपॉप 360 रुपये असं काहीतरी. म्हणजे काहीतरी किलो बोलला का 12 बोलला का 8 बोलला, किती 18 येतात का असं काहीतरी बोलला. तर मी बोललो मी तर पूर्ण कोंबडी घेतली आहे ना, तर मला ते असं चिकन लॉलीपॉप करून द्या. ठीक आहे. तर इकडे बघा त्यांनी लॉलीपॉप करून दिले आणि आपण एक हे बघ. हेच हॉटेलमध्ये किती महाग असतात मम्मी, बरोबर ना. कुठे आपलं ते जागा. वा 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 एकदम मस्त. अजून कुठे लॉलीपॉप. हे बघा हे 2 लॉलीपॉप आहे का ते ठेवायला कुठे वाटीत. वा वा वा. आणि अजून एक आहे का कुठे जागा. हे बघा ही आहे. एक लॉलीपॉप पण दिला आणि त्यासोबत आपण हे फ्रायचे पण एक पीस देणार त्यांना. ओके. आता थाली बघा कशी वाटते, मस्त ना भरलेली. एक पीस बघा, मोठे मोठे पीस. त्या जागा ना त्याच्यामध्ये ठेवायला, तर आपण असंच खाली देऊया मध्ये ठेवूया एक पीस. आणि हे बोनलेस पीस आहेत हे सर्व, बरोबर ना. चला नेऊया का. आणि ह्याच्यासोबत आता काय बनते ऑमलेट बघा. वरण भात, आपले चिकन ग्रेव्ही, सोलकढी भाकरी
आणि चिकन फ्राय आणि सॅलड. ओके. बरोबर. आणि ऑमलेट पण बघा आमचं किती सुंदर आहे, एकदम मस्त गोरा गोरा. पण ह्याला कसं आरामात बनवायला पाहिजे ना सर्व गोष्टी. आणि 3 ताटाचे 3 ऑमलेट. आणि आता हे लॉलीपॉप आपण जे बनवलं ना ते तुम्हाला टेस्ट करून दाखवतो बघा. एकदम ज्युसी झालंय, मसाला पण एकदम बोलतात ना झणझणीत, एकदम फ्राय पण एकदम व्यवस्थित झालं, शिजला पण एकदम चांगला आहे. आपल्या KFC मॅकडॉनल्ड आणि KFC मध्ये मिळत असेल ना त्याच्यापेक्षा त्याला पण पाठी सोडेल, कारण हा एकदम होममेड आहे बघा. आणि एकदम सुंदर आहे, एकदम छान बघा दिसतंय. हा तिसरा अंडा ना. ओके. तर नेहमी आपल्याला गिफ्ट्स येतात बरोबर. मला गिफ्ट्स येतात, सर्वात जास्त मम्मीला गिफ्ट्स येतात, मग मला, काजलला, आपल्या आजूबाजूवाल्यांना, सर्व जे काम करतात नातेवाईकांना, सर्वांना. पण आज जे गिफ्ट आलेलं आहे ना ते मला तर खूप आवडलं. तर आता जे वरती गेस्ट जेवतात आहेत ना त्यांनीच हे गिफ्ट दिलेलं आहे. गिफ्ट काय ते दाखव खोलून पाहिजे. बापरे, हे काय म्हणतो, हे काय आहे? 1 किलो चिकन. 1 किलो चिकन. आता ह्याचा कॉन्सेप्ट मी तुम्हाला सांगतो. ते आणणार होते आपल्या बुबूंसाठी डॉग फूड, पण त्यांना डॉग फूड अवेलेबल नाही झालं, म्हणून त्यांनी मला सांगितलं की तू 1 किलो चिकन आण, पैसे ते देतात. म्हणजे हे जे 250 रुपये झाले आहेत ना, ॲक्च्युली 260 रुपये किलो आहे, पण मी 250चाच बोललो, द्या त्याला व्यवस्थित होतात ना. तर 250 रुपये ते त्यांनी मला पे केलेले आहे. नंतर करतील लास्टला एंडला जेव्हा आपण बिल बनवतो ना तेव्हा मी त्याच्यात ॲड करेल आणि ते मला पे. म्हणजे हे आपल्या गेस्ट तर्फे आपल्या बुबूंसाठी आहे. बरोबर. ठीक आहे, गिफ्ट. चला आता सर्व करूया. आणि त्यांना 3 प्लेटी पण घेतल्यात बघा, 3. जाऊ वाढू. चल, बुबू लोकांसाठी गिफ्ट आलाय मस्तपैकी. आज मज्जा आहे. कुत्रीची मजा. बापू बाहेर नको, बापू आतमध्ये घे. बाळूला नाही घे. बाळू ये. काकी 2-3 प्लेट हे पकडा, अंगावर उड्या मारतील ना तुमच्या. हा, ते बोलतील आज नवीन प्लेट मध्ये. अरे रे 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 रे, काय आहे, काय आहे, डान्स करतात आहे. हा, थांब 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 थांब. हे बघ ते बाळू जा, बाळू जा. हा गे. ही बघ काळू बघ. कुठे? काळू खाऊन झाली, ती बघ तिकडे गेली. काळू तुझं खा. इकडे तिकडे धावतात आज. त्यांची मजा झाली. बघा कशी खातात. कुस्ती बाजूला झाला ना. वाढून पप्पू, वाढून तिघांना आणलं पाहिजे. वाढून नाही ते खातील बरोबर. पटापट खातो. माणसांना खायला टाइम लागतं. भुबू नाही का आता हळूहळू खायला लागलेत. हा, आणि आपण बॉईल केलेले ते. हो, बॉईल केलेलं आहे चिकन. कच्चा चिकन नाही दिलाय मी. आणल्यावर धुतला आणि बॉईल करायला ठेवला. आता पूर्ण व्लॉग संपलेला आहे. आणि आता मम्मी तू जेवली? मी जेवली. आता मी जेवतो आणि तुम्ही पण जेवा. आणि व्लॉग कसा वाटतो ते पण आम्हाला सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आज पण आपल्याला सुट्टी आहे आणि उद्या पण सुट्टी आहे. परवापासून परत बुकिंग चालू होणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बाय.